आज सकाळी आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सहकार्यावर काही गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यावर त्यांनी आज मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर झालेल्या गुन्ह्याचं खंडन केलं आणि म्हणाले की माझे आजोबा असते तर आज माझ्यावर हे जे गुन्हे दाखल झाले त्यांचा त्यांना अभिमानच असता, कारण हे गुन्हे मी मुंबईकरांच्या हक्कासाठी लढतो म्हणून दाखल झाले आहेत. रात्री की आज सकाळी माझ्यावर काही गुन्हे दाखल केलेले आहेत, माझ्यासोबत माझ्या सहकार्यावर काही गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि हे गुन्हे कशासाठी आहेत? तर मुंबईकरांसाठी लढण्यासाठी आहेत, मुंबईकरांच्या हक्कासाठी लढण्यासाठी आहेत. जो डिलाय रोड, ज्याची साधारणपणे 100 ते 120 मीटरची एक लेन गेले 10 दिवस तयार असून बंद ठेवली होती, का? तर इकडच्या घटनाबाह्य खोके सरकारला उद्घाटन करायचा वेळ नाही आहे. ती लेन बंद ठेवण्यात आल्यानंतर आपण पाहत असाल, गेले अनेक वर्ष त्या डिलाय रोडच्या आजूबाजूच्या राहणाऱ्या रहिवाशांना आणि आजूबाजूला काम करणाऱ्या लोकांना, रोज जे आमच्या वरळीत येऊन काम करत असतात, जे फ्लोटिंग पॉप्युलेशन, त्यांना अनेक वर्ष हा त्रास होता. पाठी लागून लागून आम्ही जेव्हा पहिली लेन तयार झाली तेव्हा हेच सांगितलं होतं की जर त्या दिवशी, म्हणजे गणपती बाप्पाच्या पहिल्या दिवशी उद्घाटन केलं नाही तर आम्ही आमचं गणपती बाप्पाची मिरवणूक नेऊच. आणि त्यावेळी एक पालकमंत्री धावत पळत आले आणि काहीतरी नारळ फोडून गेले. हे देखील तसंच होतं. काल जर आपण पाहिलं असेल तर परवा रात्री आम्ही जेव्हा गेलो तेव्हा तिथे काही बॅरिकेड होते, ते बरोबर आम्ही बाजूला रोल बाय केले कारण ते बॅरिकेडला टायर्स होते, ते बाजूला ढकलल्यानंतर आम्ही चालत गेलो पुढे, फोटो काढले आणि रस्ता खुला झाला हे आम्ही सांगितलं. पण हा रस्ता डिलाय रोडचा, ही दुसरी जी बाजू आहे ती साधारण 10-15 दिवसापासून तयार होती, रंगरंगोटी झालेली, लेन मार्किंग झालेले, लोड टेस्टिंगसाठी पण आम्ही थांबलो कारण BMC चे काही टेस्टिंग पॅरामीटर्स असतात. हे सगळं झाल्यानंतर आता उद्घाटन कधी करायचं वेळ मिळत नाही म्हणून ही BMC थांबली होती आणि आम्ही काल परवाकडे अभिमानाने उद्घाटन केलेलं आहे. एक तुम्हाला सांगतो, जी काल माझ्यावर गुन्हे दाखल केलेत, आज सकाळी जी केस झालेली आहे, माझी ह्याला एकच साधी सोपी रिॲक्शन आहे की मुंबईकरांसाठी आणि महाराष्ट्रासाठी लढत असताना जर माझ्यावर असे गुन्हे दाखल होत असतील तर आज माझ्या आजोबांना अभिमान असता असे हे गुन्हे दाखल झालेले आहेत. कारण मुंबई आम्ही लुटू देणार नाही, महाराष्ट्र आम्ही झुकू देणार नाही. हे जे सरकार चाललं आहे आपल्याला माहिती आहे, हे बुलेट ट्रेनमधून येणारं जाणारं सरकार आहे. बुलेट ट्रेन झाल्या झाल्या हे पलीकडे जाणारं सरकार आहे, जिथे वर्ल्ड कपची फायनल होईल तिथे सरकार जाऊन बसेल आता. पण मूळ मुद्दा हाच आहे की जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत, अतिक्रमण वगैरे, मला वाटतं पहिले गुन्हे जे दाखल व्हायला पाहिजेत ते जे दोन पालकमंत्री आहेत, एक बिल्डर पालकमंत्री आहेत आणि एक दुसरीकडचे पालकमंत्री आहेत, जे BMC मध्ये जाऊन अतिक्रमण करून बसलेले आहेत.